किती छान चकली झाली बघा। अगदी बोटाने दाबली जाते, अगदीच ठिसून बनवा बरं का नक्कीच। नमस्कार मैत्रिणींनो, कुक हॅपी होममध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते। बघितलं ना, आज तांदळाच्या चकल्या आपल्या किती छान झाल्या आहे, बनवायच्या ना। रेसिपी आवडल्यास आठवणी सबस्क्राईब नसेल केलेलं तर आठवणीने सबस्क्राईब करा, आठवणीने बेल आयकॉनवर क्लिक करा। व्हिडिओ बघून, बनवून, खाऊन छान छान कमेंट करा। चला आता तयारीला लागू, बनवायच्या। साधे रेशनिंगचे तांदूळ हे आता आपण हे 3 ग्लास तांदूळ 2 दिवस पाण्यात भिजत टाकणार आहे। आता एक ग्लास टाकलाय, हा दुसरा आणि हा तिसरा। तर 2 दिवस पूर्ण भिजत घालून तिसऱ्या दिवशी आपण व्यवस्थित दळून घेणार आहे। आता हे आपण स्वच्छ धुवून भिजत घालू। तांदूळ 2 दिवस भिजून असे मस्त फुगले हे बघा, आणि आज तिसरा दिवस आहे। आता मी ते स्वच्छ धुवून घेतले। आता ते आपल्याला स्वच्छ धुवून निथळत वगैरे नाही ठेवायचे, डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आणि दळून घ्यायचे। खूप सोपी पद्धत आहे, नक्कीच तुम्ही बनवा आणि जास्त वेळ खाऊ पण नाही। हे बघा, अशा पद्धतीने दळायचं। थोडं जाडसर ठेवायचं। हे बघा, चमच्याला तुम्हाला दिसतंय ना, अशा पद्धतीने। त्यांनी काय होईल, चकल्या थोड्या असं तेलात टाकल्या की छान फुगतील, कुरुम लागतील, अगदी पोंग्यासारख्या। जास्त बारीक दळलं तर ते चिकटपणा होईल त्यामध्ये आणि चकल्या छान फुगणार नाही। अशाच पद्धतीने दळा, जास्त पाणी टाकून पण दळू नका। अशा पद्धतीने घट्टसरपणा आला पाहिजे, अशा पद्धतीने दळा। नंतरून पाण्याचा अंदाज चुकू शकतो, तसं तर चुकणार नाही। तांदळाला जितकं पाणी टाकलं तितकं फुगतं, पण अति प्रमाणात नकोय। आपण ज्या ग्लासने तांदूळ मोजले होते त्याच ग्लासने 3 ग्लास तांदूळ मोजले होते, तर 6 ग्लास आपल्याला यात पाणी घ्यायचं आहे। पाणी गरम करायला ठेवून त्यात आपल्याला 3 ग्लास आपण तांदूळ घेतले होते की नाही, मग 3 चमचे आपल्याला त्यात पापड खार टाकायचं आहे। त्यात तुम्ही 2 चमचे पापड खार टाकून पापड मसाला सुद्धा टाकू शकता, त्यांनी पण खूप छान चकल्या होतात। तर तुमच्या मनाने तुम्हाला जर 3 चमचे पापड मसाला टाकायचा असेल तर टाका, किंवा पापड खार टाका। आणि त्यात आपल्याला आता मॅगी मसाला टाकायचा आहे, तर 3 पुड्या मी मॅगी मसाल्याच्या टाकणार आहे। तुम्हाला हिरवी मिरची लसूण वाटून घालायची तर घाला, लाल मिरची लसूण वाटून घालायची तर घाला, खूप टेस्टी लागतात। तुम्हाला त्यात जितके असे छान मसालेदार पदार्थ टाकायचे असेल तितके तुम्ही टाकू शकता। मी आता मॅगी मसाल्याच्या 2-3 पुड्या टाकणार आहे, 3 याला, आणि लाल तिखट टाकणार आहे। आणि त्याबरोबरच माझ्याकडे काळे तीळ आहे म्हणून मी काळे तीळ मिक्स करून टाकणार आहे, पण तुमच्याकडे फक्त व्हाईट असले तर व्हाईट टाका, असं काही नाही। हे उगाच आणलेले होते घरामध्ये, पण त्यांनी चकल्यांना टेस्ट वेगळी येते। काळ्या तिळाचा वापरही कधी करून बघा। आता हा मॅगी मसाला 3 पुड्या आपण मॅगी मसाला टाकणार आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण कमीच असू द्या, नाही टाकलं तरी चालेल। पूर्ण मिश्रण शिजल्यावर तुम्ही त्यानंतर मीठ टाकून म्हणजे खाऊन टाकून शकता। आणि दुसरं म्हणजे असं पापडखार पण खारट असतो, त्यामुळे तुम्ही माझ्या म्हणण्यानुसार टाकूच नका। मी काय केलं आहे, 2च चमचे पापडखार टाकला आहे, माझ्याकडे थोडा कमीच होता, पण 3 चमचे पूर्ण पापडखार किंवा पापड मसाल्याची अर्धी पुडी असं प्रमाण आहे, किंवा आणि 3 पुड्या तर मॅगी मसाला पाहिजेच। अर्धा चमचा हळद टाका आणि लाल तिखट तुमच्या प्रमाणानुसार टाका, जास्त तिखटही करू नका। यात मी 2च चमचे टाकते, छोटे चमचे, चकली खायला लागल्यावर ठसका नको लागण्यासाठी। आता त्यात तुम्ही 1 चमचा जिरे पण टाका। आणखीन 2 ग्लास पाणी आपल्याला बाजूला गरम करायला ठेवायचं आहे। चकलीला जास्त लावू शकता पाणी, पीठ जसं फुगत येईल शिजण्यासाठी पाण्याची गरज पडते, गरज असली तरच टाकणार आहे आपण। पाणी उकळत आलंय आता,
अशा प्रकारची मोठी उलटणी घ्या किंवा रवी घ्या किंवा लाकडी घोट्या असतो छोटा तो घ्या। आता हे जे मिश्रण आहे ते आपण त्यात टाकून एकसारखं हलवत राहा, गठुळ्या होऊन देऊ नका। अशा पद्धतीने लगेच घट्टपणा यायला लागलाय त्यात। एकसारखं हलवून कमी गॅसवर वाफत ठेवा। गठुळ्या असल्या तर त्या फोडून घ्या। अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्या, व्यवस्थित हलवून घ्या। अशा पद्धतीने त्या 6 ग्लास पाण्याचं मिश्रण म्हणजे 3 ग्लास तांदूळ 6 ग्लास पाण्याचं मिश्रण अशा पद्धतीने होतं तयार। जसजसं वाफेल तसतसं आपल्याला वाटेल तर आपण पाणी घालणार आहे। 5 मिनिट वाफवून मी आता असं बघितलंय अजून मिश्रण शिजतंय, पण मी थोडंसं आणखीन पाणी वरतून टाकणार आहे। त्याने काय होईल खाली लागणार पण नाही आणि जसजसं शिजती तसतसं ते मिश्रण फुगत येणार आहे, त्यामुळे मी पाणी टाकलं आहे। आता परत 5 मिनिट वाफवून घेऊ। 10 ते 12 मिनिट झाले, बघू तरी कसं झालंय। वा बघा, मी सांगितलं होतं ना कलर बदलेल, खूप छान। आणि असं हात लावून बघायचं, जास्त चिटकलं नाही की समजायचं की मिश्रण तयार झालेलं आहे। सोऱ्या घ्यायचा आहे चकली लावून अशा पद्धतीने त्यात मिश्रण टाकून घेऊ आपण। जवळजवळ 10 ते 12 मिनिट तुम्ही हे मिश्रण चांगल्या पद्धतीने वाफवून घ्या, त्याने त्या चकल्याचं पीठ शिजलं जाईल आणि तळल्यावरही त्या खूप फुलतील। अशा पद्धतीने तयार करून घ्या चकल्या। हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी खालीच बनवत आहे, आता मी गच्चीवर जाऊन बाकीच्या बनवणार आहे। आणि थोडंसं अंतर जर ठेवलं वेड्यामध्ये तर ती फुगेल पण चांगली। अंतर म्हणजे अशा पद्धतीने थोडं वेड्या वाकड्या झाल्या तरी चालेल। चला तर मी आता बाकी सर्व करून घेते आणि नंतरून तुम्हाला दाखवते। मिश्रण इतकं छान शिजलंय की मी सहज ती हातावर सुद्धा उचलू शकते। हे बघा, अशा पद्धतीने आपल्या चकल्या आता करायच्या झाल्या आहे। ते छान आपण 2 दिवस मस्त उन्हात वाळून देऊ आणि तळून बघू। कशा मस्त झाल्या बघा वाळून कुरकुरीत। 2 ते 3 दिवस मी वाळवल्या चांगल्या। तर आता आपण तळून घेऊ। वाह, किती मस्त, कलर पण किती छान आलाय। नक्की करून बघा हं। तेव्हा चांगले चांगले खा, मस्त रहा, माझे व्हिडिओ बघत रहा। मी पुन्हा येईन नवीन उन्हाळी रेसिपी घेऊन। बाय।